डोकं एवढं कणकणत आहे ना, ठणके मारताय डोक्याला आणि एवढी सर्दी झाली आहे. लय सर्दी झाली आहे, सकाळपासून डोकं दुखत आहे. आता म्हटलं करू काय, तर लक्षात आलं माझ्या म्हणजे मग काढा बनवायला येतो. तो काढा बनवते आणि तुला पण सर्दी झाली आहे तर म्हटलं तू व्हिडिओच बनवूया आपण. काय होतं, थंडी आहे ना आता, आणि कपडे धुताना आपण थंड पाण्यामध्ये कपडे धुतो, काय पण आपल्या हात भांड्यात भांडी घासायचं, पाणी भरायचं, सगळं ते पाण्यात असल्यामुळे आहे ना आता थंडीच्या दिवसामध्ये सर्दी जास्त होते. त्यासाठी म्हटले मला पण काढा होईल आणि तुला पण काढा होईल आणि आपल्या माणसांना पण होईल. आता हे 10-12 मी लवंग घेतले, हे 10-12 जास्त काली मिरी आहे, 1 चमचा ओवा घेतलाय, 4 हिरवी वेलची घेतली आहे, हे 3 तेजपत्त्याची पानं, आल्याचा तुकडा घेतलाय, हे 2 काली वेलची आहे आणि दालचिनीचे छोटे छोटे 4-5 तुकडे आहेत. आता मी तुम्हाला एक सांगते, ही मी सुंठ पावडर घेतली आहे. आता ही सुंठ पावडर मी साईडला ठेवते. हा आला घेतलाय. आता आपल्याला एका टायमाला जर आत्ताच्या आत्ता आपल्याला ताजा बनवायचा आहे, एका टायमालाच बनवायचा आहे ना, तर आपल्याकडे आल्याचा तुकडा असेल तर तो 1 इंचाचा घ्यायचा, 2 इंचाचा घ्या. असा आल्याचा तुकडा घ्यायचा. एकाच टायमाला आत्ताच करायचं असेल तर, आणि तुम्हाला याची पावडर बनवून ठेवायची असेल नाही, आपण कसं एका काड्याने 1 दिवसाच्या काड्याने आपलं सर्दी खोकला जात नाही. त्यासाठी आपण काय करायचं, थोडंसं असं जास्ती साहित्य काढायचं आणि त्याची आपल्याला पावडर बनवून ठेवायची. पण पावडर बनवताना आहे ना आपल्याला आला नाही पाहिजे. तिकडे कसं आल्याच्या बदली आहे ना तुम्ही सुंठ घ्या, 50 ग्राम सुंठ आणायची. आता हे मी सगळे आहेत ना याची मी पावडर करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. अशी आपण पावडर करून ठेवली ना की आपल्याला अचानक आहे ना कधी पण आपल्याला काढा बनवता येतो. आणि तुम्हाला मी काढा आता बनवून पण दाखवणार आहे, कारण आता आम्हाला पण गरज आहे काढ्याची. सर्दी झाली, डोकं दुखतोय. आता याच्यामध्ये ही पावडर टाकायची. नाही तर आपल्याला सुंठ भेटली ना तर काय करायचं, सुंठ चेचायची. आपले लोखंडानी, वरवंटानी, कशाने तर याची सुंठ जरा चेचायची आणि तशीच मिक्सरला लावायची. मिक्सरला लावून आणलाय. मिक्सरला लावायचं कशाला माहितीये, सगळं असं जरा बारीक जाड सगळं असं राहतो. सालं पण त्याचे आहे ना असे गालणीने गालायचं वगैरे नाही. आता ती पावडर करून नाही चालून घ्यायची, कारण ते सगळं आहे ना साली सकट सगळं शिजायला लागतो, तर त्याचा तो काढा बनतो. आता मी बघा किती झालाय. हे आता चांगल्या तुम्ही बरणीमध्ये आहे ना भरून ठेवायचं पावडर. आता मी जे साहित्य आता बारीक केलंय, हे आपलं 4 माणसांचा काढा होता. आपण 4 माणसं समजा एकाला सर्दी झाली तर तो 4 दिवस काढा द्यायचा करून 4 कप. आता मी तुम्हाला पहिला आहे ना आता काढा कसा बनवायचा दाखवते. आपल्याला काही मोजून ठेवायची गरज नसते, पण तुम्हाला मी दाखवते मोजून. आता मी आहे ना कप 8 मापले. 8 कप मापले आहेत ना, तर आपल्याला हे उकळून आहे ना एकदम काढा बनवायचा असेल तर उकळून याचे ना निदान 6 कप तरी व्हायला पाहिजे. म्हणजे 2 कप तरी ते आटला पाहिजे, म्हणजे तो सगळे आपले मसाले आहेत ना शिजून येतात त्याच्यामध्ये. आता या पाण्याला आहे ना पहिली उकळी नाही काढायची. उकळी आणणं म्हणजे ते चुकीचं आहे. कसं माहिती आहे, जसं पाणी तापतो ना तसं तो आपली पावडर आहे ना ही त्या पाण्याबरोबर शिजून येते आणि ती भिजते. आता मी तुम्हाला ही सगळी पावडर त्याच्यामध्ये टाकून दाखवते. आणि जसं जसं पाणी गरम होतो ना तशी तशी ती पावडर आहे ना आणि ते सर्व साहित्य नरम होत जातो. आणि आपल्याला समजा असंच खायला पण वाटत नाही, तोंडाला चव नाही लागत, तर आपण काय करायचं माहितीये का, साखर तर अजिबातच नाही, साखरेचं नावच काढायचं नाही. आपण ना त्याच्यामध्ये गुळाचा खडा टाकायचा. हे आपण उकळतो ना ते आपल्या उकळून झालं, 1 कप कमी झालंय असं समजलं की त्याच्यामध्ये छोटासा 1 गुळाचा तुकडा टाकायचा. म्हणजे कसं पिताना आपल्याला म्हणजे वाटत नाही की मी काढा पिते आहे. आता उकळी येईपर्यंत मध्ये ढवळत राहायचं, नाही ढवळला तरी पण चालेल, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. आपल्या काढा बघा चांगला उकळतोय, पण कसं माहिती आहे आपण बाजूलाच राहायचं साईडला, कारण तो वरती येतो ना तो सगळं आहे ना वतून गेला की त्या काढ्यामध्ये काय अर्थच नाही राहणार. म्हणून आपण साईडला राहिलं ना की आपण गॅस कसा कमी जास्त करतो. आता मी पटकन कमी केला म्हणून, नाही तर ते वतून गेला असता बघा. गॅस बारीक करून असं आता ढवळून घ्यायचा. आता याला उकळी यायला लागली आहे ना तर गॅस आहे ना मीडियम करून 10-12 मिनिटं ह्याला शिजू द्यायचं असंच. म्हणजे तो सगळा शिजतो. आपलं जे आपण साहित्य टाकलंय ना ते काढ्याचा ते सगळं शिजून येतो. 10 मिनिटं झाली आहेत बरोबर, आणि काढा पण बघा एकदम शिजलाय मस्त. म्हणजे कलर पण छान आलाय, एकदम घट्टसर झालाय. म्हणजे हा कसा झालाय माहितीये का, आमटी सारखा झालाय. आता तुम्ही आहे ना आता हे समजा आजारी माणसाला दिलात ना तर तो पिणार पण नाही. का माहितीये, ते नुसतं पचकवणी लागतो, त्याला चव नाही, जरा पण टेस्ट नाही लागत.
तर आपण काय करायचं माहितीये, आधी आपणच आहे ना पहिला असं बघा चमच्यात घेऊन आधी आपणच चाकून बघूया. हे बघा काहीच त्याला चव नाही, असं म्हणजे असं एकदम आपण कसं आलमी असल्यावर खात नाही, तोंडात घालायला होत नाही, तसा आहे ना तो काढा आहे ना त्याच्यामध्ये आहे ना साखर नाही टाकायची, त्याच्यात गुळ टाकायचा, थोडासा गुळ टाकायचा, म्हणजे थोडीशी जरा आहे ना तोंडाला टेस्ट येण्यासाठी. आता मी हा छोटासा तुकडा गुळाचा घेतलाय आणि गुळापासून काय आपल्याला अपाय होत नाही, गुळ चांगला असतो. आता हे गुळ शिजेपर्यंत आहे ना, गुळ पूर्ण त्याच्यामध्ये विगळेपर्यंत आहे ना आपण ते काढा परत शिजवून घ्यायचा. आता गुळ टाकल्यावर बघा चांगली उकळी येते आणि अशी आपण उकळी येता नाही ना आपण गॅस फुल करून नाही ठेवायचा. आपण गॅस फुल ठेवला ना तर असं वर वतू जाणार, आपण बाजूलाच राहायचं आणि उकळी काढत काढत आपण साईडला बसून गॅस कमी जास्त करत राहायचा, मग ते लवकर शिजतो. काढा एकदम मस्त शिजलाय बघा, एकदम मस्त, म्हणजे 15 मिनिटं चांगला शिजलाय. आणि आता 1-1.5 कप तरी आहे ना आटलाय तो. म्हणजे कसं समजायचं माहितीये का, आपण जेव्हा ठेवतो ना पाणी तो कसा आपल्याला माप माहिती पडतो. आता एक काली किनारी आली आहे बघितली इथे, या किनारी पर्यंत तो आता आटला खाली, म्हणजे समजा 1.5 कप ते 2 कप आटलाय असं समजायचं. जास्त पण नाही आटवायचं, आटवून काय खायचं, फक्त त्याच्यामध्ये तो विरघळला पाहिजे, त्याचा रस निघाला पाहिजे. आता आपला एकदम रेडी झालाय. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला आता काढा कसा झालाय तो टेस्ट करून दाखवते, कारण माझं डोकं लय दुखतंय. हा काढा दाखव कसा कपात वरतून दिसतंय बघला, एकदम छान झालाय. मी आता हे आपल्या चहाची गाळणी असते ना त्याच्याने मी गाळून घेतलंय आता 1 कप. आता मी हा पिते, माझं लय डोकं दुखतंय. गरम असला तर असं बशी घ्यायची आणि प्यायचं, थोडा कोमट करूनच प्यायचं पटापट. आणि छोटी मुलं पण पितील, काही तिखट नाही गोड नाही, असं एकदम छान झालं, एकदम पाण्यासारखा लागतो पचपचीत. फक्त याला स्वाद कसला येतो दालचिनीचा, बाकी कशाचाच नाही. थोडा तोंडाला थोडा मिरमिर येतो, म्हणजे ते काली मिरी, बाकी तिखट लागत नाही, कडू लागत नाही, कसलंच लागत नाही, एकदम छान लागतो. हा काढा तुम्ही 2 वर्षाचा मुलगा असेल ना तर त्याला पण आपण पाजू शकतो, चमच्याने त्याला पण थोडा थोडा पाजायचा 2 चमच्या. आणि हे बनवता नाही ना आपण जेव्हा शिजवतो ना काढा तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याकडे तुळशीची पानं असतील तर ती पण टाकायची 4-5, ती पण चांगली असतात. आणि असे आपल्याला सर्दीसाठी आहे ना, सर्दी खोकल्यासाठी पण मी 2 रेसिपी बनवलेले आहेत व्हिडिओ, ते असेच आल्याचा रस वगैरे, अद्रकचं चाटण असे बनवलेले आहेत, तुम्हाला त्या स्किनवर दिसेल, ते तुम्ही बघा. आणि एकदम छान लागतो, चहासारखा लागतो. असा तुम्ही पण बनवा आणि आपल्या काळजी घ्या जीवाची.